जागेवरून उठले. गोंदवलेकर महाराज म्हणाले, काळजी करू नका हो, माझा राम काहीतरी करेल नक्की, काळजी नका करू. पंडितजी म्हणाले, काय आता उपयोग आहे, 1 तास होऊन गेला, 1 तास होऊन गेला, लिमिट संपलं, माझ्या मुलाचा मृत्यू झालाय आता तिकडे 100%. असो, आता मी येतो असं म्हणून तो उठला पंडितजी आणि कसं बसं जड पावलांनी पाय ओढत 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 आपल्या घरापर्यंत येऊन पोहोचला. आता तरणा ताठा 25 वर्षाचा मुलगा, आता त्याला खांदा द्यावा लागणार या विचाराने डोळ्यामध्ये अश्रू दाटले, पाय जड झाले, काही सुचेना, कसा बसा घरापर्यंत पोहोचला. एक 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 पायरी चढला. आपल्या घरामध्ये उंबरठा ओलांडून आत यायला आणि त्यानं समोर पाहिलं की समोर बेडवरती मुलगा छान हसत बसलेला होता. उठून हसत बसलेला यांनी पाहिला. या पंडिताचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना. धावत धावत आतमध्ये पंडितजी गेले. आपल्या मुलाला उठून बसलेलं हसत बसलेलं पाहिलं. पंडितजींनी त्याला पुन्हा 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 चाचपायला सुरुवात केली आणि पंडितजी म्हणाले, अरे अरे 1-1.5 तास होऊन गेला, तू जिवंत कसा काय, तू जिवंत कसा काय. पंडितजींना काही सुचेना. याला तरी डॉक्टरने सांगितलेलं तासाभरामध्ये आता जाणार, तू जिवंत कसा काय. पंडितजी आनंदाच्या भरामध्ये रडायला लागले. पुन्हा पुन्हा मुलाला जवळ घेऊन कडकडून मिठी मारू लागले, तू जिवंत कसा काय विचारलं. आणि तेव्हा त्या मुलानं उत्तर दिलं. तो मुलगा म्हणाला, अहो बाबा, अहो साधी गोष्ट आहे, जेव्हा डॉक्टर असं म्हणाले की आता याच्याकडे फक्त 1 तास आहे, तेव्हा तुम्ही त्या डॉक्टरांना निरोप दिला आणि मला म्हणालात की बाळा काळजी करू नको, मी असाच असा त्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजाकडे जातो आणि त्यांना घेऊन येतो असं तुम्ही मला म्हणालात आणि तुम्ही महाराजांच्याकडे गेलात. तुम्ही तिकडे गेला आणि दुसऱ्याच मिनिटाला महाराज इथं आले. तुम्ही महाराजांच्याकडे गोंदवलेकर महाराजांकडे तुम्ही गेलात त्यांना बोलवायला, पण दुसऱ्या मिनिटाला स्वतः गोंदवलेकर महाराज इथं आले. ते माझ्या जवळ बसले, त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला म्हणाले, बाळा, अरे एकच रोग काय, सगळ्या भवरोगातून पार होण्यासारखं एकच औषध आहे. म्हण, माझ्या पाठोपाठ म्हण, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, जय जय राम, श्रीराम जय राम, जय जय राम. म्हण बाळा, असं मला महाराज म्हणाले. माझ्या पाठीवरून महाराजांनी हात फिरवला आणि मी त्यांच्या पाठोपाठ मी सुद्धा त्यांच्या सोबत श्रीराम जय राम, जय जय राम असं मी म्हणू लागलो. जसं मी श्रीराम श्रीराम म्हणू लागलो तसं क्षणार्धात माझं पोट रिकामं झालं आणि मी छान तयार झालो. मी छान पुन्हा जसा होतो तसा पूर्ववत झालो. पंडितजींनी ऐकलं मात्र सज्जन हो आणि अंगात कापरच भरलं. 1 तास मला तिथं वादविवादामध्ये अडकवून ठेवलं, पण सूक्ष्म रीतीनं महाराज इथं आले आणि त्यांनी माझ्या मुलाला बरं केलं. त्यांच्याकडे विद्वत्ता होती का? विद्वत्ता पंडिताकडे होती आणि महाराजांच्याकडे फक्त रामनामाविषयी भाव होता. पंडिताच्या विद्वत्तेवरती त्याचा पोटचा पोरगा सुद्धा बरा होऊ शकला नाही, पण संतांच्या कृपेवरती भवरोगातून पार होण्याचं सामर्थ्य महाराजांनी दाखवून दिलं. आता विचार करा, पंडिताकडे विद्वत्ता आहे आणि महाराजांच्याकडे फक्त भाव आहे. कुणाच्या बळावरती पोरग बरं झालं?
प्रसंय साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामयमह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय ते नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं भारमेष्ट्यं राज्यान्तराद परार्धाद पृथिव्यै नमोदरपर्यन्ताय एकराळिदे तदप्येष श्लोको भेदो मारुतः परिवेष्टारः मरुत्तस्य वसन् गृहे आवेक्षितस्य कामप्रिये विश्वे देवास्य वासदयति ॐ यो वै तां ब्रह्मणो वेद अमृतेन प्लुताम्बुलीं ईश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय मंदाकिनी सलिलचंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनाब्ज वृंद सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भवगौतमार्य मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै वकाराय नमः शिवाय पैचाक्षरमिदं पुण्यं यं पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति सुमने जोडो निरोन्नी करा ध्याया सौख्य महाजनाधिपजता संपत्त्यायुर्बल बोला श्री कपिलेश्वरो विजयते जय देवा स्वामी समर्थाचा परिवार श्री कपिलेश्वर महारुद्र प्रमुख वैद्याय देवता तुझ्या पंचष्टांत असणारा गणपती माया भगवती कपिलेश्वर माधव रामेश्वर गोविंद देवता बेताळ स्थानांचा ब्रह्मा महालक्ष्मी भूतवेदारे संपूर्ण देवता पूर्णतः एकमताने गजितान तुझ्या चरणाकडे कपिलेश्वर ग्रामस्थ भजक हे तुझ्या चरणाकडे अन्नभावे शरणून आणखीन प्रतिवार्षी 7व्या रात्रीची आणखीन केली गेलेली सेवा सकाळी अभिषेक त्याच्यानंतर पाठावाचन आता मकारादी सेवा कीर्तनादी सेवा तुझ्या चरणाकडे पुष्प आहे कारण की महाराजा समर्पण केलंय या समर्पण सेवेमध्ये गावच्या लोकांकडल्या
ज्यांचा याला हातभार लागला ज्यांचा नाही लागला अशा संपूर्ण लोकांना उत्तम प्रकारचं दीर्घायुष्य आरोग्य सद्बुद्धी संमती सर्व आसना सुसंगती प्राप्त करून घेऊन या गाव ग्रामस्थांच्या ज्या मुलीबाळी ज्या ज्या गावांत जिल्हे आहेत तिथे तिथे उत्तम प्रकारची शक्ती धारणा बुद्धी गोष्टी आरोग्य आयुष्य प्राप्त करून घेऊन त्यांना उत्तम प्रकारची संतती संपत्ती प्राप्त करून दे काही नमस्कारांच्या बाला असेल अग्नि वृत्ताच्या बाबतीत संपूर्ण महाराजांचं परिमार्जन करून अशीच तुझी सेवा करण्याची शक्ती बुद्धी प्रेरणा प्राप्त करून दे केलेली सेवा तुझ्या पायाकडे रुजू करून विशेष अशी दरवर्षी सेवा आणखी विशेष अंगत्वान करून घेऊन सर्वार्थी कल्याण कर आयुष्य आरोग्य दे इथे जमलेल्या प्रत्येक भक्तांचं आणखी अनंत कल्याण कर सर्वार्थी कल्याण कर आयुष्य दे आणि बरं कर पार्वती वदे हर कपिलेश्वर महारुद्र की भारत माता की